आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वरा, सुंदर दिवसाबद्दल तुमच्या आभार आणि स्तुती करतो. तुझ्या वचनात चालणाऱ्या प्रत्येकाला परमेश्वर आशीर्वाद आणि अभिषेक मिळू दे, ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावाने करतो. आमेन. आजचं वचन घेऊया की येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे, आमच्या स्वर्गीय बापामधली प्रार्थना, रोजची भाकर आज आम्हाला दे. दोन प्रकारच्या भाकरीचा उदाहरण आपल्या जीवनात आणायचं आहे. सगळ्यात महत्व आहे शारीरिक भाकर. मनुष्य जगात जास्त इंटरेस्ट करतो, परंतु ती शारीरिक भाकर ही सगळ्यात महत्व नाही, तर आध्यात्मिक भाकर सगळ्यात श्रेष्ठ आहे. तर आपण वचनाद्वारे आपण जर सुरुवात केली तर आजचा काळ आहे तो आमोस 8:11 पासून पुढे 13-14 पर्यंत जरी घेतलं तरी तुम्हाला त्याचा अनुभव मिळेल. तर पहिलं प्रथम आमोस 8:11 वचन घेऊया. आपण शारीरिक आणि एक आध्यात्मिक भाकरीचा अर्थ मिळाला पाहिजे. आध्यात्मिक भोजन ते देवाचे शब्द आणि शारीरिक भोजन ते आपल्या भाकरीच्या तुकडे. तर आज आपल्याला पूर्ण जीवनात उतरायचं आहे. परमेश्वराच्या सर्व प्रश्नाची उत्तरं आपल्या सर्वांना देता आलं पाहिजे. तर छोटस अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. बरेच लोक, मी जेव्हा गरीब गरजवंत लोकांना दान धर्म करत असतो तर बरेच लोक मला सांगतो की वचनाची जास्त गरज आहे, दान धर्माची गरज नाही. कारण आपण बघतो की मग ते साध्या लोकांना दाखवण्यासाठी दान धर्म करतात असं नाही. तर मग ते 24-35 वचन दिले, आकाश पृथ्वी नाहीशी होईल पण माझं वचन नाहीचं होणार नाही. तर प्रत्येक शिक्षण आपल्याला शारीरिक आणि दोन्ही आत्म्याची गरज असते. दोन्ही गोष्टी लागतात. लूक 3:22, पवित्र आत्मा देहरूप आणि कबुतरात सारखा त्याच्यावर उतरला. तर बऱ्याचशा लोकांची काही मतभेद असते की माझा काहीतरी स्वार्थ आहे. आता प्रत्येक गोष्टी आपल्या जीवनात चालताना स्वार्थ हे शब्द हे तुमच्या स्वतःच्या जीवनासाठीच आहे. आपण 75 स्तोत्रसहित अध्याय वाचला, त्याच्या स्वार्थाचा अनुभव दिलेला आहे ना. तर आता आपण सुरुवात त्या वचनाला आणि पवित्र आत्म्याच्या शक्तीला, आणि ती सुरुवात आपल्या प्रत्येकामध्ये शारीरिक आणि आत्मिक दोन्ही गोष्टी प्रभू येशूच्या द्वारे उत्पन्न होतात. कारण येशू ख्रिस्ताने शारीरिकासाठी सुद्धा शेवटचा प्याला दिला, तर त्याला भाकरीचं उदाहरण दिलं, हे माझं शरीर आहे तुमच्यासाठी अर्पलं जाईल. परंतु त्या भाकरीमध्ये काय जीवन आहे ना आध्यात्मिक जीवनामध्ये काय आहे. कारण योहानमध्ये 6 भाकरीविषयी उल्लेख दिलेला आहे, माझा देह आणि माझे रक्त खरपले. त्यांनी स्वतःच शरीर अर्पण केलेलं आहे. परंतु आज लोक त्याच्यावर वेगळ्या पद्धतीने जीवन जगतात आणि कितीतरी भाकर खातात. म्हणून योहान 6 मध्ये त्याने स्पष्ट दिले, स्वर्गातून अन्न खाला तरी ते लोक मेले. तो सांगते मी जे भाकर देईल तर त्याला कधी ताण आणि भूक लागणार नाही. तर प्रभूच्या भाकरीचा अर्थ आणि शारीरिक अर्थ, देवाचं वचन एक सगळ्यात मोठं आहे. ती पहिली, जर तुम्ही एक वचन म्हणजे एक घास आहे. देवाचा शब्द एक वचन एक वळी म्हणतात त्याला आपण. आता योहान 1:1 काय सांगितले, प्रारंभी शब्द होता, शब्द देवासहित होता, शब्द देवता, एक घास गेला. आपल्या सगळ्यांच्या बाबतीत बायबलचे वचन जे आहे एक शारीरिक घास आहे आणि एक आत्मिक घास आहे. तर अन्न कष्ट आणि मेहनत असते. जेव्हा मत्ते 6 त्यांनी 25 पासून दिले पक्षाविषयी, ते पेरणी नाही कापणी नाही करत. तर सगळ्यात महत्व आहे परमेश्वराचं वचन आणि परमेश्वराची सुवार्ता. याला सगळं खाणं पिणं सगळं परमेश्वर मिळते आणि देत असते. कारण मत्ते 6:33 दिले, पहिलं राज्य व नीतिमत्व मिळव. मत्ते 6 त्यांनी 8 मध्ये दिलेलं आहे की मागण्या अगोदर मी तुम्हाला देईन. उत्पत्ती सुरुवात केली, पहिल्या अध्यायापासून सुरुवात केली, सृष्टीमध्ये काय काय हवं आहे आणि त्याच्यानंतर शेवटला मनुष्य बनवला. म्हणजे फळं झाडापासून परमेश्वराने सर्व जीवजंतूची तयारी करून तरी सत्ता चालवण्यासाठी त्या आदामाची तयारी केली, पण आदाम बिघडला. तर परमेश्वर खाण्यापिण्या धन संपत्ती ह्याच्यात महत्व नाही देत, तर पहिलं आध्यात्मिक जीवन जगत असेल त्यांना महत्व दिलेलं आहे. आपल्याला मग ते 24-25, आकाश पृथ्वी नाहीशी होईल पण माझं वचन नाही सर, सगळी सेवा करावी लागतात. म्हणून मग ते 25 अध्याय 32 ते 46 वर ते वचन आपल्याला पूर्ण दिलेलं आहे काय काय आहे. कारण तिकडे दुसऱ्या पत्रामध्ये
9 मध्ये 6 पासून दिलेला आहे. तर हे परमेश्वराचेच नियम आहेत, माझ्या स्वतःचे नियम नाही. गरीब आणि गरजवंताला लोकांना देणं का काय नाही देणं. तर त्यांनी काय सांगितलं, संतोषाने दिलेले देवाला प्रिय आहे. मला की 3 अध्याय 6 पासून परमेश्वर बदलत नाही. म्हणून तो तिकडे पुढे सांगते की माझ्या मंदिरात सारा दशोष ना अर्पण आला पाहिजे. तर काही लोकांचं उदाहरण वेगळं आहे. दान धर्म हा परमेश्वराच्या शिक्षणाचा अनुभव आणि नियम आहे. आणि ह्या गोष्टी मी आध्यात्मिक आणि शारीरिक गोष्टी या दोन्ही देत फिरतो. तर बरेचसे लोक कधी कधी सांगतात हे दान धर्म दिखावा आहे. दिखावा नाही, हे तुम्हाला जाग करण्यासाठी. कारण एस्तेर 9:22 दिले, शेवटला तुमच्या जीवनामध्ये हे काळ आलेला आहे. आता हा काळ सुरू झालाय. एकमेकांना गोड खाणं पिणं देणं, भेटी पाठ होणे गरजेचं आहे. आणि मग ते 25:32 मी भुकेला प्यासा आहे कनिष्ठ केले त्यांना. तर बायबलचे शिक्षण आहे, त्याबद्दल आपण आता सुरुवात करूया. ते शारीरिक गोष्टीचं झालं, पण एक आध्यात्मिक गोष्टी सांगतो. आमोस 8:11, आज कितीतरी लोक देवाच्या वचनासाठी इकडे तिकडे भटकत चाललेले आहेत. आता तुम्ही नुसते भटकण्याचं ठिकाण जे आहे ते मोजू नका. तर आध्यात्मिक गोष्टीचं वचन आहे ते तुम्ही शिका. आपण बायबलमध्ये त्या वाचलेले आहेत. जर देवाचं वचन सोडून भटकायचं असेल तर आपल्याला दंड शिक्षा लागेल. तर आमोस 8:11 पासून वाचन. आमोस 8:11 प्रभू परमेश्वर म्हणतो, पहा असे दिवस येत आहे की त्या देशावर दुष्काळाने तो दुष्काळ पाण्याचा नव्हे, अन्नाचा किंवा पाण्याचा नव्हे, तर तो परमेश्वराची वचने ऐकण्यासंबंधीचा होईल. आज विचार करा, त्यानंतर हे वचन ऐकण्याची वेळ आली. आता वचन जर तुम्ही ऐकलं नाही तर तुमच्या जीवनात बायबलच्या आधारित जीवन जगता येणार नाही. मग लूक 16:19 पासून एक श्रीमंत मनुष्य होता, तो भाकरी खात होता आणि लाजर तो कुत्र्या जर खाली पडतो तुकडेने कुत्रा चाटून खातो, अशा पद्धतीने तो एक लाजर गरीब मनुष्य तो खाण्याचा विचार करत होता. तर बघा, शारीरिक आणि आत्मिक दोन्ही पाहिजे. शारीरिक आणि आत्मिक ह्या दोघांची जोडी पाहिजे. कारण बायबलचे काने मात्र आपल्याला रद्द करता येणार नाही. अन्नाची पण गरज आहे, आध्यात्मिक जीवनाची गरज, आणि सर्वात श्रेष्ठ आध्यात्मिक जीवन. कारण हे बायबलचे नियम परमेश्वरानेच नियम लावून दिले. सृष्टी निर्माण केली ना, तेव्हा उत्पत्ती मधला पहिला प्रश्न तो दिलेला आहे त्यांनी, पहिलं खाणं पिण्याची तयारी केली. त्याच्यानंतर ओंकारा 14:17 देवाच्या राज्यात खाणेपिणे नाही. आता खाणेपिणे नाही तर नीतिमत्व, आनंद, शांती. कारण मत्ते 10 लूक 10 येशूच्या शिष्यांना, मग येशूने जोडीला दोघांना पाठवलं, जा ज्या घरात जाल तेव्हा पहिली प्रथम शांती अशी म्हणा. आज आपण प्रेज द लॉर्ड बोलतो, हालेलुया असं बोलतो नाही का. पण त्या काळात प्रभूने त्यांना शांतीचं वातावरण दिलं की तुमची शांती त्याच्यात राहील. मग ते 10:14 दिले, जर स्वागत करील तर तुमची शांती त्याच्यात, जर स्वागत नाही पायाची धूळ झटतात. तर हे शास्त्राची शिकवण आहे. तर येशूचे शिष्य गेले, ते खायला प्यायला लागले आणि खाण्यापिण्यामध्ये मन लागलं. येशूने सांगितलं ना खात पित राहा. हा समाज पुढे खात पितच आहे. मी दुसऱ्यांना दोष देतो, मी काय करतो असेल ते मला बघायचं. रोमकाल 2:3 3 वचनामध्ये. पण आपण शिकायचं आहे मग ते साथ दोष नाही कोणाचं काढायचं, पण मार्गदर्शक तर लोकांना करू शकतात. आता येशूच्या शिष्यांना सांगितलं की ना, मग ते 17:17 मध्ये त्यांनी सांगितलं त्याला एक अशुद्ध आत्मा काढायचं होतं, पण निघाला नाही त्याच्यातून. का नाही निघाला? कारण त्यांना सांगितलं ही जात उपवास आणि प्रार्थना केल्याशिवाय निघणार. तर आपल्याला जर सामर्थ्य तयार करायचं असेल तर त्याला पहिला थोडा त्याग करावा लागतो, उपवास करावा. आता येशूने सांगितलेलं आहे गोरगरिबासाठी द्या, त्याच्यात मी आहे. मग मी जेव्हा गोरगरिबामध्ये फिरतो तेव्हा मी माझं जेवण काय आहे, मी असं बर्फातली वस्तू हे आहे ठेवून ठेवतो, खाणं पिणं ते आहे, ते माझं जेवण. आणि भात किंवा चपाती असे 2-3 दिवसासाठी मी जाईल, त्यांना चांगल्या रीतीने अन्नदान करून बनवून देईल. का देईल? का प्रभूने सांगितलेलं आहे गरीबांना द्या, भुकेल्यास अन्न द्या. आता रस्त्यावर किती लोक पडलेले असतात बिचारे, काय ना काय उचलून खात असतात. त्यांना भान नाहीये काय, पण पोटासाठी काहीतरी प्रयत्न करा. परमेश्वरी ताण दिली आहे.
येशूने स्वतः बोलले नाही, ताणलेला असेल त्यांनी माझ्याकडे या. आता वचनाद्वारे पहिलं आपल्याला सगळीच काही वचनामध्ये माणसं चालले ना. आज किती वर्ष प्रभूच्या सहवासात राहणारे लोक सोडून गेले. तेव्हा 6 अध्याय जर बघितलं तर त्याच्यात सगळं दिलं, आध्यात्मिक आहे तर शारीरिक पण आहे. मग येशूने जेव्हा सांगितलं त्यांना कठीण झालं. ते 60 शिष्य लोक 10 अध्यायमध्ये 72 होते. 60 शिष्याने एका 7 विश्वासघात केला आपले जसे असतात तसे. पटकन सोडून गेले देवाचा हात. त्यांना कळालं नाही की देवाचा हात सोडल्यावर काय माणसाची परिस्थिती. जुदासच्या जीवनामध्ये बघा अनुभव आला. शेवटी येशूचा घात त्याने केला. काय केलं त्यांनी? कोणत्याही माणसाचा विचार करताना तुला आपण आध्यात्मिक जीवनातून ते शारीरिक जीवनात दोन्ही गरजा आहे. म्हणून येशूने बोलला योहान 6 अध्यायामध्ये, नाशवंत अन्नासाठी श्रम करू नका. तुम्ही अन्न खाऊन तृप्त झाले, म्हणजे अन्न खाऊन तृप्त झाले म्हणून तुम्ही माझा शोध करता. आपल्याला अन्नाची पण गरज आहे ना आध्यात्मिकची पण गरज आहे. म्हणून त्यांनी कंट्रोल दिला आपल्याला. नुसतं अन्नच खात राहायचं नाही. आज समाजामध्ये नुसते अन्नच खातात. आध्यात्मिक भोजन सगळं बंद आहे. देवाची सुवार्ता सगळी बंद आहे. बायबलच्या शिक्षणानुसार आहे. आणि बायबल काय सांगते? मागू नका. देवाचे सेवकांनी मागायचं नाही. आज अनेक ठिकाणी पैसा धन संपत्ती मागतात पण परमेश्वरची सेवा मागत नाही आणि परमेश्वरची सेवा करत नाही. जो परमेश्वराबरोबर जीवन जगतो आणि त्याच्या वचनाने चालतो ना, तो कधी कोणापुढे हात पसरणार नाहीये. त्याच्या पुढे हात पसरणार ते लोकांना आध्यात्मिक जीवनासाठी. येशू पण बोलत, सर रात दिवस मी हात पसरत आहे तुमच्याकडे की माझी रोप या. मध्ये 11, 28, 12 कंटिन्यू माझ्याकडे मी विसावा देईन. आज आपल्या माणसाची विसावे तुटले गेल्यात आणि जीवनामध्ये जिंदगी कमजोर करत बसली. तर या वचनात आम्हाला एवढी मी वचनं तुम्हाला दिल्यात, त्याच्यावर तुमचं मनन चिंतन जर असेल तर नक्कीच तुम्ही येशूचा हात पकडणार, सोडणार नाही. वचन 12, ते ह्या समुद्रापासून त्या समुद्रापर्यंत भटकतील, उत्तरापासून पूर्वपर्यंत पडत झडत जातील. ते परमेश्वराचे वचन प्राप्त करून घेण्यासाठी इकडून तिकडे धावतील, तरी त्यास प्राप्त हालेलुया. आता तुम्ही जर बघितलं गोऱ्याला ते काय मूर्ती कुठे भेटली, समुद्रामधनं पडलं, उचललं, आणून ठेवली आणि किती लोक त्याच्या मागे वेड्यासारखे धावले. बायबल सत्य आहे का नाही? पडत धडत झाले. काय मिळालं तिकडून मला सांगा तुम्हाला. प्रकटीकरण 13 अध्याय मूर्त्या बोलतील. स्तोत्रसंहिता 115 अध्याय मध्ये तुम्ही वाचलं तुम्हाला कळेल, तुम्ही त्याच्यासारखेच बनता. 44:9 काय लोकांना आहे? अरे तुम्ही बायबल घ्या ना, हे शास्त्र हत्यार आहे. याच्यात प्रेम करा. याच्यात खरं प्रेम केलं. योहान 3:16 परमेश्वर जगावर आय लव्ह यू बोललं त्यांनी. आम्ही जगाच्या गोष्टीत बोलतो. जे खरं प्रेम परमेश्वरावर करा. हेच एक प्रेम आहे. येशू ख्रिस्त हेच प्रेम आहे. कारण ते खरंच पहिल्या पत्रामध्ये 13 अध्याय जर वाचलं 1 पासून ते 13 पर्यंत सगळ्यात प्रीती श्रेष्ठ आहे. सारांश आशा आणि विश्वास सगळ्यात प्रीती. योहान 15:12 जसं मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्ही एकमेकावर प्रीती करा, ही माझी आज्ञा आहे. जर तुम्ही येशूच्या बरोबर आहे, तुम्हाला गॅरंटी देईन मी 100%. त्याच्यात 1% इकडे तिकडे होणार नाही. येशूच्या नावात इतका चमत्कार आहे. येशूच्या नावात एक अद्भुत आहे. मी आज जीवन जगतो. मी कोणाकडे नाही सांगत की मला वस्तू द्या, पैसे द्या, खायला द्या. अरे द्या. आज इकडे केवढा तरी लोक येऊन जातो. एका तरी मनाने, खऱ्या मनाने तुम्ही दशवचन अर्पण काढतात का? मला सांगा, तुम्हाला आशीर्वाद पाहिजेत. अरे द्या. तुम्ही स्वर्गात जाणारे लोक नाहीये म्हणून तुमच्याकडे स्वर्गाकडे जाण्यासाठी पैसे नाहीये. पण स्वर्गात पैसा नाही लागत. खाली आत आलेला आहे, खाली आत जाणार ना. स्तोत्रसंहितेमध्ये 49 अध्याय जर वाचला, मेल्यावर थाटमाट करू नका, काय नाही फायदा होणार. मरायच्या अगोदर करा, काहीतरी करायचं असेल ते जमा करा. म्हणून मग ते 6 अध्याय 19 ते 21 वचन दिलेलं आहे. बायबल आधारित जीवन जगा. आता निंदा करायची वेळ नाही, द्वेष करायची वेळ नाही. आता समेट, प्रेम, दया, समंजसपणा. आज अनेक लोक मी बघतो प्रार्थनेमध्ये जीवन जगतात पण एकमेकाची निंदा करायला सोडत नाही, द्वेष करायला सोडत नाही. तुम्ही कोणत्या गोष्टीची प्रार्थना घेणारे लोक आहेत आणि ऐकणारे? काय शिकतोय आम्ही या प्रभूच्या वचनाचा अर्थ? आम्हाला काय मिळाले? सत्य जीवन आमच्याकडे नाहीये.
कारण येशू जवळ एक सत्य जीवन होतं. आज समाजात चाललेलं आहे, तो याची निंदा करतो, तो त्याची निंदा करतो, त्याचा द्वेष करतो, याचा द्वेष करतो. हे काय जीवन आहे? तुम्हाला कुठे जायचं आहे? शैतानाच्या हातात. निंदा करणारा शैतान, प्रगट करणार आता 13 देवाचा. आता निंदाची वेळ सोडलेली आहे. मोबाईल दिलेला आहे. हॅलो, मूर्त्या बोलतील. कारण लोक 19:40 दिलेला आहे. त्या काळात प्रभू येशूने सांगितलं शिष्याला, तुम्ही प्रचार करायचा बंद करतील तेव्हा मूर्त्या बोलतील, धोंडे ओरडतील. आज धोंडे ओरडणारे प्रकटीकरण 13 अध्यायामध्ये सुरू आलाय. आता सुरू होणार. प्रकटीकरण 12:12 झाला. देवाचे लोक होते, पकडलं, त्यांना बाहेर काढ, संपलं. ते देवाचे लोक नाही. जे देवाचे लोक देवाच्या राज्यात चालतात आणि देवाच्या शिक्षणाकडे लक्ष पुरवतात, त्या जागतिक गोष्टीकडे नाही. म्हणून मग ते 24 अध्याय दिले. येशूने सांगितलं माझ्या नावाने पुष्कळ येतील, खरं मानू नका. योहानाच्या पहिल्या पत्रात 4 अध्याय प्रत्येक आत्म्याची पारख करा, तेव्हा तुम्ही पवित्र शास्त्राची खरी ओळख होईल. कारण मग ते 10:20 तुम्ही नाही बोलणार, तुमच्या काही परमेश्वराचा आत्मा, आणि परमेश्वराचा आत्मा आमच्या अंतःकरणामध्ये राहायला पाहिजे. आणि तेज आणि पावर आणि सामर्थ्य आणि एक अभिषेक आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये उतरला पाहिजे. कारण त्याची ताकद द्वेष भावनाची नाही, तर एक सामर्थ्याची ताकद आहे. द्वेष भावनाची नाहीये, एक सामर्थ्य उतरलं पाहिजे. पवित्र आत्मा तुमच्यातून उतरलाच पाहिजे. एवढा पॉवर येशूचा आहे. कारण जर आमच्यामध्ये पवित्र आत्मा नाहीये, तर आमच्यामध्ये परमेश्वरचं राज्य आमच्या जोडीला येणार. तर बायबल आधारित हे जीवन जगा. पवित्र आत्मा आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये उतरलाच पाहिजे. म्हणूनही आपण बघतो जीवन आज ही दुनिया कुठे चालले, धन संपत्ती पैसा, उद्याची खात्री नाहीये. इथे सूत्र 27. आज आपल्या जीवनामध्ये बघा, मग ते 6:34 काय एका दिवसात होईल आपल्याला कळत नाही. येशू ख्रिस्ताचं जीवन काय आहे? आज दुनिया खाण्यापिण्यात मोज मजा पार्टी प्रोग्राम यामध्ये सगळे गुंग झालेलं आहे. पण आपला शेवट काय आहे? येशया 22:13 उद्या मरायचं, आज खा प्या मजा करा, बस चाललाय. कोरिन्थीकरास 15 अध्यायामध्ये 33 वचनात आपण पुढे वाचतो काय दिलेलं त्याच्यामध्ये. मरणारे लोक खाऊ पिऊन 32 पासून पुढे सगळं वाचलं तर दिशा येईल काय आपल्याला परमेश्वरचं वचन शिकवतो. आपलं जीवन कुठे आहे? प्रभू येशू आपल्याला एक सुंदर दाखला शिकवतो. एक श्रीमंत आला, सार्वकालिक जीवन मिळेल काय, तर सगळं केलं. बोलते तुझं धन आहे ते सगळं सोडणं माझ्या मागे. काय सांगते? तो आज रात्री तुझा जीव घेतला जाईल, हे कोणाचं? सगळं धन. वेळ लागले काय धन सोडायला? हा, मग ते 4 अध्याय 19-20 वचन सांगितलं. लोक 5 अध्यायामध्ये सांगितलं पेत्राने सोडलं सगळ्याला. पेत्राला सगळं दिलं, शेती वाडी बिन. आता मला देवाने दिलेलं आहे, मी सगळं सोडलं ख्रिस्तासाठी. हा, तर मी जागा घरचं सगळं सोडलं आणि त्यापर्यंत सगळं सोडूनच चाललंय. पण परमेश्वर आम्हाला 5 वर्ष करायचे वाढे दिले. लोकांसाठी मी करतो, माझ्यासाठी नाही. मला त्याचा फायदा आहे. मला वस्तू त्याच्यातले खायचे ते मी खात नाही, कारण म्हणणंच नाहीये. कारण परमेश्वराने आपल्याला दिलेले जे शिक्षण ते घेणं, दुसऱ्यासाठी चांगलं बघणं, दुसऱ्यांना मार्गदर्शक देणं. तसं आहे. शेतीवाडी कोणासाठी करतो? स्तोत्रशील 82 अध्याय. त्या दिनास त्यांना कळत नाही, त्यांना अक्कल नाही, त्यांना समजत नाही, त्यांना ज्ञान देणं आपलं काम आहे. एक सत्य जीवन आहे. मी त्यांना सांगितले मला असं नाही, मला पैसे नाही पाहिजे, मला वस्तू नाही पाहिजे, हे मी करून देईल, हे तुमच्या शेवटला कामाला येईल. कारण हेच मी तुमच्यासाठी केलं तर मला स्वर्गात जाणार. ते माझं एक फक्त काय एक टार्गेट कसं ठेवलेलं आहे की मी वाढी करतो, की तुम्हाला कळायला पाहिजे सेवेची वाढी नक्की. आज दुनिया भरपूर पैसे कमावतो, कुठे नाही असा पैसा जोडलेला. जो मोहात पडतो तो कधी जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. मग ते 6-9 पासून परमेश्वरची प्रार्थना शिकवलेली. म्हणून येशूने शिष्याना पण सांगितलं मोहात पडू नको. आज ही वाढी करतो ती माझ्यासाठी नाही, मी वाढी करते गरीब आणि गरजवंत लोकांसाठी करतो. कारण मग ते 19 अध्याय 27 पासून पेत्राने सांगितलं आम्ही सगळं सोडलं तर काय, शेती वाडी आई बा भाऊ बहीण सगळं दिलं तर परमेश्वराने. माझ्यासाठी नाही, मी त्यांच्यासाठी कष्ट करतो की त्याच्यानी काही काही करता येईल, त्यांना घरदार बांधून देईल, त्यांची मुलाबाळांना काहीतरी चांगलं करता येईल. या हेतूने मी ते प्रोजेक्ट बनवायला होते. मला त्या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये परमेश्वरच्या सेवेमध्ये जायचं आहे. प्रत्येक गावागावामध्ये आध्यात्मिक आणि शारीरिक गरजा पोहोचवायचे. आध्यात्मिक जीवन म्हणजे काय? पापांचा पश्चाताप करणं आणि त्यांचं जीवन परिवर्तन करणं. धर्म परिवर्तन नाही. जगात लोकांनी सगळं धर्म परिवर्तन केलं, कोणाचा धर्माच्या लागवड झाली नाही. आध्यात्मिक लागवड करा. मी तेव्हा त्यांना शिकवतो, हे झाड, या झाडाला मी कसं प्रीती देतो, त्याला पाणी कसं देतो. योहान 7:37-38 शास्त्र सांगितल्याबद्दल जिवंत पाण्याच्या नद्या मी तुम्हाला बनवतो. हे झाड म्हणजे तुम्ही माणसं आहे, समजून घ्या. आणि या झाडामध्ये एक फळ काहीतरी आलं पाहिजे, तसं तुमच्यामधून काहीतरी एक फळ आलं पाहिजे.
जर तुमच्यात फळ नसेल तर योहान 15 अध्याय वाचा तुम्ही. माझ्यात फळ न देणारा मी फाटा काढून टाकेल. म्हणजे तुम्ही नरकात जाते. मग तुम्हाला स्वर्गात जायचंय का नरकात जायचंय? ही मी वाढीचा एक दाखला दिलाय तुम्हाला. शेत हे जग आहे. मग ते 13 अध्याय वाचलं ना तुम्हाला कळेल. मार्क 4 अध्याय वाचलं तर तुम्हाला कळेल की लूक 8 अध्याय वाचलं तरी तुम्हाला कळेल. येशू बरोबर लूक 8 अध्यायमध्ये तिकडे दाखला पण दिलाय 4 पासून, परंतु 8 अध्यायमध्ये 1 पासून जर सुरुवात केली तर तिकडे दिलेलं आहे येशूला पैशा अडक्याने स्त्रिया मदत करतो. आता येशूला पैशाची गरज होती का? त्यांनी त्याचं उदाहरण दिलं, दाखले दिले की गरीब लोक येतात. येशू योहान 4 अध्यायमध्ये एक पापिष्ट येशूचे शिष्य अन्न विकत गेला. येशू अन्न द्यायला लागला नव्हता, अन्न आशीर्वाद करायला होता. शिष्यांना सांगितलं तुम्ही विकत आणा. योहान 6 अध्याय तुम्ही वाचलं तरी 5,000 भोजन, पुरुष, स्त्रिया आणि अवघे मुलं पण होते. 2 मासे 5 भाकऱ्या आणि एवढ्या लोकांना उपकार स्तुती करून त्यांनी अन्न वाढवलं. ही उपकार स्तुती केली म्हणून अन्न वाढते. हालेलुया. आपल्याला अन्नाच्या गोष्टीकडे नाही, आध्यात्मिक गोष्टीकडे आणि सार्वकालिक गोष्टीकडे आपलं जीवन. म्हणून योहान 6:48 आणि योहान 6:35 वचन घे. योहान 6:35 येशू त्याला म्हणाला मी जीवनाची भाकर आहे. काय सांगते? येशू त्याला म्हणाला मी जीवन देण्याची भाकर आहे. जीवन म्हणजे मरणातून तुम्हाला मुक्त करणारी. योहान 11:25, प्रकटीकरण 1:18, मरणाच्या न अधोलोकाच्या किल्ल्या येशूच्या हातात. हे सगळं परमेश्वराचं, आपलं काहीच नाही. आपण फक्त एक प्रवासी आहेत. आपल्या जवळ काय नाही. आपण फक्त खेळवणे आहेत ना, खेळायला बसायचंय बस. हालेलुया. उद्याचा खात्री मारू नका एका दिवसात. आणि 48 काय दिले? वचन 48 मी जीवनाची भाकर आहे. मी जीवनाची भाकर आहे. योहान 11:25. योहान 11 वचन 25 येशूने तिला म्हटले पुनरुत्थान व जीवन मीच आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असला जगेल. आहे का आपला विश्वास येशूवर? म्हणून आज आमोस 8:11 सारखे पडत चालय इकडे तिकडे. कुणी सांगितलं तिकडे निघाला देव, तिकडे निघाला. आता देवाची आवाज निघणार आहे आणि जास्त मूर्ती पूजा हे भूत उतरणार. काय? प्रकटीकरण 9:15 वचनापासून जर तुम्ही वाचलं ना तुम्हाला कळेल. आणि प्रकटीकरण 15:8 मध्ये जर तुम्ही वाचलं तर तिकडे मंदिरात कोणाला येणं देणं जाऊन देणं. कारण क्रोधाचे 7 आत्मे निघतील आणि मूर्ती पूजा करणाऱ्या लोकांपर्यंत हा घटका आणि हा झटका येणार. प्रचार येशू ख्रिस्त मत्ते 5:2 पासून शिकवत होता आत्म्याने दीनतेने. तुमच्या आत्मे दीनाने भरलेले आहेत का? नम्राने भरलेले आहेत? द्वेष भावना सगळं घाणीने भरलेलं आहे. आज तुम्ही स्वतः विचार करा, आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये शांती आहे का? आनंद आहे का? दुःख आहे काय? हे स्वतः विचार करा. म्हणून स्तोत्रसहित मध्ये 4 अध्याय 4 वचन झोपताना मनाशी आपला स्वतः विचार करा काय करायचं. मी सत्य तुम्हाला शिकवतो आणि हे सत्य तुम्हाला योहान 8:32 सारखं समजेल, तुम्ही बंधनातून मुक्त होईल. आणि जर सत्य समजणार नाही तर बंधनातून मुक्त होणार. प्रत्येक शिक्षण आहे. म्हणून प्रेषितांच्या कृती 28 अध्याय 26 पासून जर सांगितलं तर परमेश्वरचं वचन तुम्हाला कळेल. आणि मत्ते 13 अध्याय 10 पासून जर पुढे वाचलं तर तुम्हाला भरपूर गोष्टी शिकायला येशियाच्या द्वारे काय सांगितलेलं होतं. तर बायबल बऱ्याच गोष्टी आहेत. बायबल वाचायचं तुम्हाला आहे. मी प्रवचन देण्याचं काम आहे. आता बिना वचन बघता मी तुम्हाला एवढं वचन देतो. मी जागा कोणाला दिलेली आहे? परमेश्वराला दिलेली. हे कोरिन्थीकरास पहिल्या पत्र 3:16-17 वचन. हे देवाचं मंदिर, याच्या देवाचा आत्मा बसलेला आहे. आणि हा जो देवाचा आत्मा याच्यात बसलेला आहे तर देवाला पहिली जागा द्या. एक दिवस जेवण नसलं खाल्लं तरी काय फरक नाही पडत. कधी कधी मी पण काय खात नाही, जातो त्यांना धान्य देतातच त्याच्या कामामध्ये, प्रवचनात, दान धर्म, गोरगरिबांना. येशूने सांगितलेलं आहे गोरगरिबासाठी, बऱ्या लोकांसाठी नाही. परंतु मी प्रभूच्या राज्यामध्ये, प्रभूच्या मार्गामध्ये सगळ्यांना देतो. आता श्रीमंत माणूस आहे आणि गरीब माणूस आहे, त्यांच्याकडे पण जेवण नाही आणि गरीब माणसाकडे पण जेवण नाही. आणि मी गरीब माणसाला जेवण देतो आणि श्रीमंताला भूक आहे, त्याला नाही देत असे तुम्ही पाप करतो. तर मी प्रभूला जेव्हा प्रार्थना करताना, रात्रीची प्रार्थना करताना मी विचारलं प्रभू काय करू?
ती गरीब माणसं आहेत पण श्रीमंत माणसं पण येतात असतात तिकडे, काय करू? नाही सगळ्यांना जीवात्मा आहे ना, सगळ्यांना. मी पक्ष्यांना पण देतो खायला, जीव जंतू जे आहे ना ह्या सगळ्यांना देतो. काय बघितलं असेल ते देईल, बिस्किट टाकून देईल, हे टाकून देईल खाण्यासाठी. आणि प्राण्यांना शक्यता जे फळ झाडाचं जी वस्तू असेल ना ती शक्यता त्यांना देतो. कारण ती का केळी कशाला? कारण त्यामुळे त्यांना परमेश्वराने निसर्गाच्या गोष्टी दिल्यात, पण मानवाने शैतान आपल्या आतमध्ये घातल्या त्या मोहाच्या गोष्टी. म्हणून आपल्याला कष्ट करायला लावलं, त्यांना कष्ट करायला नाही लावलं. आम्ही पापी आहेत. उत्पत्ती 3 अध्यायामध्ये आम्ही पाप केलं आदामासारखं, त्यामुळे आज आम्हाला कष्टमय जीवन देतो. देवाच्या राज्यांना कष्ट नाही करायला लागेल. त्याला देव माहिती आहे काय द्यायचं आहे ना काय. म्हणून मग ते 6:25 पासून दिले, पक्ष्यांकडे निरखून पहा, पेरणी नाही करत, कापणी नाही करत, कोठारे साठवत नाही, तर त्यांना परमेश्वर देत असतो, तर तुम्हाला का देणार नाही? परमेश्वराने माणसाला एवढा आशीर्वाद दिलाय ना, पण माणसाने आशीर्वाद घालून शैतानाला पकडलं. पक्षाने आशीर्वाद घेतला पण शैतानाकडे नाही झुकला. तो सापच फक्त झुकला, बाकी प्राणी बाकी होते. नोआच्या काळात आले ते वाचले, ते पवित्र आहे. एक चिमणी घरटा बदलते, तर एका बाळाला 2 बाळाला जन्म देते पक्षांना, तेव्हा त्याचं घर बदलते. पण तुम्ही आज विचार करा, आपली घरं बांधायला आपल्याला लागतात की नाही? आपली घरं बदलू शकतात का? एक मुलगा झाला म्हणून दुसरं घर बांधू, तिसरं बांधू मुलांसाठी? नाहीये. म्हणजे आपण किती शापित बनलेले आहेत, आणि पक्षी आणि जनावर किती आशीर्वादित बनले. त्यांना बरोबर घरटे, त्यांना बरोबर जागा आहे. आणि तो घरटा काय करतो माहितीये का? मस्त बनवतं ते घर आणि फोडून टाकते. पिलं निघाले ते घराचं नातं सोडून मग परत त्याला घर बांधायचं असेल, दुसऱ्या मुलांना दुसरं घर बांधून दे. हालेलुया. आपण आपल्या मुलाला ते काम करून देतील का? हालेलुया. पक्ष्यांना बुद्धी आणि ज्ञान दिलेले आहे, त्या पक्ष्यांकडे त्यांनी सांगितलं निरखून पहा. जेव्हा मी कामाला जायचं तिथे एक चिडिया होती, ती अशी प्रकारे घर बांधत होती. ते नारळाचे काढायचे, त्या बरोबर चिरून काढायचे, आणि ती जसे आपल्याला कपडे नाही शिवता येत, पण ती बरोबर इथून टोचून मारून ते असं घरट होतं. ते मला ते पिंजरा पाहिजे होता, कारण ते एक दिवस आवळीच खाली पडली. ती पडली, त्याच्यातलं बघितलं तर त्यांनी कशी खंड केलेले आहेत. ते लव आकारासारखं बनवते असं मस्तपैकी, आणि खालून इथे. मग ते असे गेले ना, गेल्यानंतर ते काय करते, त्यामध्ये जाते. त्यात जात्यानंतर एक मध्ये पार्टिशन टाकते, आणि पार्टिशन टाकून असं करून असं, म्हणजे त्याला उतरून चढता नाही आला पाहिजे. म्हणजे पक्षीचं पिल्लू जरी आला ना, वरून पडू नये म्हणून त्याला ती चान्स नाही देत. तुम्ही पिंजरा बरोबर बघितला, आणि कशी खंड बनवल्यात, कसे रूम बनवल्यात. ना त्याला पलंग नव्हता, ना त्याच्यामध्ये कपाट नव्हतं, ना त्याच्याकडे पैसे नव्हते. परंतु आपल्याकडे कपाट आहेत, पण कपाटात पैसे कमी आहेत. बँकेच्या कपाटात भरपूर पैसे आहेत, है का नाही? हालेलुया. म्हणून स्तोत्रश्री खाली 15 अध्यायामध्ये 4 पासून वचन वाचलं तुम्हाला कळेल. हालेलुया. हा, ते एजेकिएल 18-13 पासून वाचलं तरी चालेल. ते बायबल बऱ्याचशा गोष्टी लिहिलेल्या आहेत. आम्हाला आध्यात्मिक पुस्तक पाहिजे. आम्ही पोरांना PhD वगैरे सगळ्या डिग्र्या केल्या, पण आध्यात्मिक डिग्र्या तिथेच आहे. ती फक्त पृथ्वीमध्येच केवढा पैसा कमवायचा तेवढंच. एशिया 24 अध्याय जर वाचला तुम्हाला कळेल, सगळं काम बिम सगळं बंद पडलं. तुम्ही किती मेहनत कर ना, अगं एक साभोग पडलेल्या पिशवीसारखं जे करा. एक आध्यात्मिक भोजन आणि शारीरिक भोजन. आध्यात्मिक भोजन स्वर्गात, शारीरिक भोजन पण स्वर्गात. ते म्हणजे गरजवंत लोकांना आपल्या कमाईतला दशवचन अर्पण हा गोर गरिबांसाठी पाहिजे. म्हणून येशू ख्रिस्ताने मध्ये 25 अध्याय 32 पासून पुढे वाचलं तर तुम्हाला सांगितले, तुम्ही एका कनिष्ठ बंधूला केलं ते मला केलं. आज कनिष्ठ बंधू करता काहीच पोचत नाही, आपल्या बंधू करता सगळं काही पोचते. हालेलुया. आध्यात्मिक जीवन, आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिक मार्ग, आध्यात्मिक मार्गात आध्यात्मिक जीवन. म्हणून योहान 14 आध्यात्मिक मार्ग आहे. मार्ग, सत्य, जीवन बेच आहे. येशू ख्रिस्त खऱ्या मार्गामध्ये आहे. म्हणून प्रभूने काय सांगितले, जेव्हा योहान 17:3 पासून त्याने वचन काय सांगितले, एकच जो देव प्रभू येशू ख्रिस्त याला तुम्ही ओळखावे. आज जर आम्ही परमेश्वराला जर ओळखले नसेल तर तुम्ही स्वतःला सुखी, समाधान आणि शांतीत नाही. तुम्हाला कळत नाही. मूर्तीपूजा करणाऱ्या लोकांचा तुमचा जेव्हा सहवास वाढतो ना, तेवढे भूताचे आत्मे तुमच्या मागे लागतात. हे तुमच्या डोक्यात शिरणार नाही.
पहिलं लक्षात ठेवायचं, मूर्तीपूजातून काय उत्पन्न होते आणि परमेश्वर जिवंत आकाश आणि पृथ्वीचा निर्माण करता परमेश्वर व तुमच्यामध्ये जर माणसाला जीवनाचा एक अनुभव देत आहे, त्याच्याद्वारे माझ्या जीवनात काय मिळतं. तुम्ही स्वतः शिका. आपल्याकडे दुःख, आपत्ती, निराशा, समस्या कधी कधी वाढतात. बरेच लोक सांगतात आम्ही प्रार्थना करतो, आम्ही एवढे वर्ष प्रार्थनेत आहेत, पण आमच्या गरजा, इच्छा पुऱ्या करत नाही. पण तुम्ही स्वतः विचार करा. मला सांगायची कोणाला गरज नाही, पण तुम्ही स्वतः विचार करा. तुमच्या स्वतःच्या चुका तुम्हाला बघायच्या. स्वतःचा म्हणून लोकांमध्ये शांती नाही, आनंद नाही, सामर्थ्य नाही, पैसा टिकत नाही, घराची वस्तू नाही. आज आम्ही किती लोक मला सांगतात की ब्रदर आम्ही एवढी प्रार्थना करतो, पण आमच्या काही इच्छा पुऱ्या होत नाही, घरात पैसा टिकत नाही, सगळे पैसे आले का कुठे जातात. पैसे का टिकत नाही? का तुम्ही पैशाच्या मागे लागतात. तुम्ही ख्रिस्ताच्या मागे लागा तर ख्रिस्त तुमच्या पाठीमागे लागेल. मग पैशापासून तुमचं मन तुटलं जाईल आणि तुमचे मी आज तुम्हाला पुढे पूर्ण साक्ष आहे. मी अरणामध्ये 21 वर्ष अगोदर प्रार्थना करत होतो, परंतु अरणामध्ये मी प्रार्थना चालू केल्यापासून 21 वर्ष झाली. 18 नोव्हेंबर मध्ये किती. पण कोणाला तरी सांगा, एक मासळीचा तुकडा मागितलाय का? त्यांना स्वर्गात नाही जायचं, तुम्ही कशाला मागायला सांगा? पैसे मागितले का? काय खायला मागितलं का? ज्यांना पाहिजे तो करेल. कारण मी सांगून मी तुमच्याकडे मागणार. हालेलुया. आज तुम्ही स्वतःच तुमच्या डोळ्यासमोर बघतात की मला काल फोन आला, एक त्याला सांगितलं ब्रदर आखी मासळी बासमती चांगलं. हालेलुया. खराब झाली. तर मी त्यांना सांगू का, तुमचं दान धर्म जर असेल ना, तर मी तुम्हाला गॅरंटीज आहे तुमची मासळी खराब होते. ज्याने मला की 3 अध्याय 6 पासून जर वचन वाचलं असेल ना, बरोबर 10 पर्यंत पुढे, तर मी तुम्हाला गॅरंटी देतो तुमची मासळी खराब झाली मला सांगा, मी लिहून देईन. फक्त तुम्ही देवाचे नियम पाळते का? परमेश्वर स्वतः बोलतो त्यांना मी धमकावेन. लोकांच्या जीवनात दुःख आणि आपत्ती, त्यांना कारण काय? मी विचार करतो एवढी प्रार्थना, अशी परिस्थिती, तुमची परिस्थिती अशी काय? तुम्ही देवाचे गौरवाने स्तुती करत. ते धन कोणाला देतात? सैतानाला. पाहुणे आले, दारू, क्वार्टर, बिया, सगळे सैतानी आत्मे, सगळे सैतानी खाणं त्यांना पुरवतात. तुमच्या घराला कधी आशीर्वाद येणार? जा रस्त्यावर पडलेले कितीतरी लोक आहेत. महिन्याला कमीत कमी 10 डबे जरी तुम्ही एक मोठभर तांदूळ काढा, काहीतरी करा, महिन्याला कमीत कमी 10 तरी डबे दिले ना, तरी बस तुमच्या पोटाला तेवढा आधार आहे. माणूस मरतो पण शरीर मरतो, आत्मा नाही मरत. लोक 16-19 पासून वाचलं ना, तुम्हाला स्पष्ट दान धर्म करायचं का नाही करायचं शिका. दान धर्म काय? द्या म्हणजे दिलं जाईल, किंबहुना जास्त दिलं जाईल. हा अर्थ तसा नाही. ज्या मापान द्या त्याच मापाने परत मिळेल, किंबहुना जास्त दे. काय देणार? तुम्ही खोटं बोलणार, लबडी करणार, तेव्हा तुम्हाला जास्तच मिळणार. देणार काय? गिफ्ट. परमेश्वर जेव्हा दान धर्म करण्याचं गरीब आणि गरजवंत लोकांना नेहमी स्वार्थ स्वभावामध्ये नाही, तर प्रीती स्वभावामध्ये, जो मनुष्य त्याला देतो त्याला पाहिजे तेवढा देव देतो. मी तुमच्या पुढे एक सबूत आहे. आज हे सगळं झालेलं आहे. ते कोणाकडे तरी 5 रुपयाचं डोनेशन जर मागितलं असेल तर मला सांग. आता इथे एक स्टॅच्यू आहे, इकडे एक आदर्श आहे. अनुवादमध्ये 12:4 तुझा देव परमेश्वर याच्या बाबतीत तसं करेल. एक आदर्श मानवासारखा देव, वेडावाकडा देव नव्हता. हालेलुया. तर देवाला पंख आहे का? हा, पंखे कोणाला आहे? आपल्याला पंखे आहेत. हालेलुया. एक आदर्श आहे. आता ही एक मूर्ती जर तुम्ही बघतील, त्याच्यावर कावळा संडास करील, पाल पण खाण, तुम्ही त्याला पण वंदन करणार का? हे वचन हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. शब्द हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. शब्दावर श्रद्धा आणि विश्वास जो वचनात आहे, जो परमेश्वराच्या राज्यात आहे, तो पवित्र आत्म्याच्या सानिध्यात आहे. भरपूर तुम्हाला वचन देईल, वचनाप्रमाणे तुम्हाला चालेल, पण तुम्ही वाचा काय नाही. ज्ञान सगळ्यात श्रेष्ठ आहे. येशू ख्रिस्त बायबल वाटत नव्हता गेला, प्रचार वाटत गेला. नंतर बायबल लिहिलं 800 वर्षानंतर. आणि महाराष्ट्रामध्ये बायबल मराठी आलं तर रमाबाई पंडित, तेव्हा ती सांगितली हिंदू होती. इथे जात धर्म नाही. प्रत्येक मनुष्य उत्पत्ती 1:27, प्रत्येक मनुष्य देवाचं रूप. तुम्ही जातीवाद करता, आम्ही जातीवाद नाही करतो. आम्ही परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे चालण्याचं काम करतो. कारण सारी बात प्रेमाचे बांधव आहे. आज भाव झालाय, सकाळवादी झालाय. फक्त मी अनेक लोकांचे अनुभव घेतो. जेव्हा माणसात शैतान शिरला ना, त्या तो मनुष्य बघा, जुदास कसं येशूच्या विरुद्ध गेला, तशी माणसं आमच्या विरुद्ध होती. की का होतात? की त्यांनी कधी विचार केला नाही. येशूच्या बरोबर जुदास चालला, त्याला सगळं नंतर त्याला पश्चाताप झाला, मी निर्दोष जीवाला धरून दिली.
पैसे कोणी त्याला दिलेले, ज्याने भडकावलं त्याच्याकडे पैसे घेऊन गेला, त्याने घेतले का? नाही घेतले. बायबल वाचणार आहे ना, आत्मसात करणार. मग ते 26:14 पासून वाचलं एकदम परफेक्टली आणि नंतर 27 पर्यंत. मग त्यांनी काय केलं? जाऊन गळफास घेतला. काय फायदा झाला? त्याच्या जीवाला शोभा आली का? तो गेला अधोलोकात, कारण त्याला सैतानाने पकडलेलं होतं. जर तुम्हाला सैतानाने जर पकडलेलं आहे तर तुम्ही समजून घ्या. अरे तुम्हाला कधी कधी कळत नाही, माणसाला खुश करा जातात मग ते 10-32 स्थितीत, पण तुमच्या घरात अशुद्ध आत्मे येतात ते तुम्हाला माहितीये का? अशुद्ध आत्मे घरात असले ना, तुमच्या घरातला एक मनुष्य कमजोर जर पडलेला असेल ना, तर त्याच्याद्वारे तुमच्या अख्ख्या घराचा नाश होईल. हे लक्षात ठेवा. आता मी प्रभूमध्ये आहे आणि प्रभूमध्ये मी मजबूत समजे आहे. मला माहिती आहे की मला प्रभूपासून कोण बाहेर करत असेल तर मी तिकडे फेकून देईल आणि मी माझ्या कामाला सुरुवात करेल, कारण मला माहिती आहे, कारण बायबल शिकवते तसं. म्हणून योहानाच्या पहिल्या पत्रामध्ये 2 अध्याय 18 ते 19, आपले असतील तर आपल्या बरोबर असतील, ते आपले नाही म्हणून. आज समाज का निघत चालले? आज किती लोक आहेत येशूमध्ये येणारे? आता खलास लोक 18 विश्वास केवढे जरी आले ना, तुम्ही केवढे जरी आला ना, जतपर्यंत योहान 15:4-7 मध्ये नाही, तत्पर्यंत तुमच्या जीवनामध्ये प्रगती होणार नाही. म्हणून विचार करा, आध्यात्मिक आणि शारीरिक गरजा आपल्या सर्वांना गरजेचं आहे. आज येशूमध्ये येणारे कधी भुके ताण लागत नाही आणि त्याला कधी कमी पडत नाही. त्याला परमेश्वर सगळं देईल. मी एकच शिक्षण लोकांना देतो की तुझ्या स्वतःसाठी स्वर्गात जमा करण्याचं काम कर, कारण परमेश्वरचे नियम आम्हाला तोडता येत नाही. आता प्रकटीकरण 22:17 मध्ये आज भर पण घालायची ना, काढायचं पण नाही, देवपिढा. आज समाजात काय चाललेलं आहे मला सांगा? मी सत्य शिकवतो, माझ्या विरुद्ध भरपूर लोक निघाले. जेवढा माझा शेळ होईल तेवढा मला स्वर्गात जागा मिळेल. मग ते 5:12 पासून जर 10 पासून पुढे गेलं तर 12 पर्यंत मजबूत शांती मिळेल. मी लोकांना सांगतो, जेवढं बोलायचं तेवढं बोला, तुमचा फायदा आहे, माझा आशीर्वाद आहे. हालेलुया. जेव्हा लोक बोलवतो तर मनात राग येत असेल तर देवा हे लोक माझ्या विरुद्ध काय, तू घाबरू नको, मी बरोबर माझं काम करेन, तू तुझं काम कर. मग त्याने स्तोत्र 94 त्यांनी 23वं वचन मला दिलं आणि स्तोत्र 101 अध्याय दिला. तू शेजार तुगडी पण करायची नाही, कोणाची निंदा पण नाही, तू शांत. बरं, निंदा करणाऱ्या लोकात देवाच्या विरुद्ध त्यांना मी बरोबर काम करतो. आज आपल्याला वचनात चालायचं आहे. चुका झाल्या शब्दाद्वारे बोलण्याद्वारे देवाकडे क्षमा मागायचं. पटकन क्षमा मागून मोकळं झालं की आपल्या जीवनाला सुख समाधान आणि शांती मिळेल. हालेलुया. क्षमेचं पहिलं दान हे आपल्याला पाहिजे. तर आता आपण छोटीशी प्रार्थना करूया. परमेश्वर पिता, आम्हाला आध्यात्मिक आणि शारीरिक दोन्ही गरजेची गरज आहे. म्हणून मग ते 26:41 आत्मा उत्सुक आहे, देह अशक्त आहे. देहासाठी शारीरिक गरजेचं पण गरज आहे आणि आध्यात्मिक आमचं जीवन आनंदी व शांतीसाठी आध्यात्मिक वचनाची पण गरज आहे. प्रभू तुझा महिमा आणि सदैव असू दे. सर्व मंत्री लोक, आमदार लोक, सरपंच, सर्व पोलीस कम्युनिटी, प्रभू तुझा पवित्र आत्म्याचं सहाय्य दे. ज्या अनेक दुःखी, आजारी, निराशा, समस्या, संकटात अशा लोकांना प्रभू तुझा सहाय्य करी. प्रार्थना येशूच्या नावाने करतो. तुझ्या वचनानुसार चालणाऱ्या प्रत्येक मानवाला तू बनव आणि तुझ्या वचनात चालून तुझा मार्ग आणि तुझं शिकवण त्यांना दे. ही प्रार्थना येशूच्या नावाने करतो. आमेन.